आज आपण करणार आहोत पावसाळ्यासाठी अगदी खास अशी रेसिपी अळू चीज पॉपकॉर्न। आपण सुरुवात करूया। अळू चीज पॉपकॉर्न करण्यासाठी सगळ्यात आधी इथे मी अळूची पानं घेतलेली आहेत। ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि आता आपण ती कट करूया। ही अळूची पानं कट करण्यासाठी सगळ्यात आधी आपण त्याचा देठ हा जो आहे हा काढून घ्यायचा आहे। आता ही अळूची पानं कापण्यासाठी आपण ही अशा तऱ्हेने गुंडाळून घेऊया। गुंडाळल्यानंतर मध्ये कापून घेऊया आणि आता ही एकावर एक ठेवून बारीक आपल्याला कापून घ्यायचं। आता ही चिरलेली पानं आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया। अळू छान बारीक चिरून झालेला आहे। आता एका बाजूला मी तेल तापत ठेवतेय। गॅस ऑन करूया। तेल जोपर्यंत गरम होतंय ह्या चिरलेल्या अळूमध्ये आपण सगळे मसाले घालून मिश्रण तयार करून घ्यायचे। इथे 2 टीस्पून आलं लसणाची पेस्ट घालून घेऊया। 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या। इथे पाव कप बेसन घेतलेलं आहे। हा बेसन मी भाजून घेतलेला आहे। पाव कप तांदळाचं पीठ, पाव कप कॉर्नफ्लॉर। आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया। आता घालूया हाफ टीस्पून हळद, अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर, 1 टीस्पून चाट मसाला, हाफ टीस्पून चिली फ्लेक्स घालून घेऊया। आता घालूया पाव कप एवढी कोथिंबीर, 1 टीस्पून साखर घालून घेऊया। हे सगळं आता आपण हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे। हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यावर आता आपण ह्याच्यात घालणार आहोत चिंचेचा कोळ। अळूचा खाजरेपणा कमी करण्यासाठी ह्याच्यात चिंचेचा कोळ घालणं अगदी आवश्यक आहे। हे सगळं मिक्स करायचं आहे आणि जेवढं लागेल तेवढंच पाणी आपण ह्याच्यात घालणार आहोत। हे जे बॅटर आहे ते आपल्याला खूप सैल करायचं नाही आहे, त्यामुळे जसं पाणी लागेल त्याच प्रमाणात आपल्याला पाणी घालायचं आहे। हे पाहू शकता, असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला। अळूच्या मिश्रणाचा गोळा तयार आहे। आपण अळू चीज पॉपकॉर्न करतोय, म्हणजेच ह्याच्यात आपल्याला चीज स्टफ करायचं आहे। तर आता काय करूया, हाताला थोडंसं तेल घ्यायचं आणि ह्या मिश्रणाचे छोटे छोटे गोळे तयार करायचे आणि त्याच्यात चीजचे क्यूब्स आपल्याला स्टफ करायचे। गोळा बंद करून घेऊया आणि आता ब्रेड क्रम्बमध्ये आपल्याला हा गोळा घोळवून घ्यायचा आहे। आपले पॉपकॉर्न तयार आहेत। तेल परफेक्ट गरम झालेलं आहे। हे बघा, रंग बघू शकता, छान असे क्रिस्पी आपले अळू चीज पॉपकॉर्न झालेले आहेत। आपण आता ते काढून घेऊया। अळू चीज पॉपकॉर्न तयार आहेत। अगदी छान क्रिस्पी झालेले आहेत। हे तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकता, केचप, चटणी, अगदी चहा बरोबर सुद्धा। हे नक्की करून पाहायचे, कसे झालेत ते आम्हाला कळवायचं सुद्धा आहे। आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे। आपण पुन्हा भेटणार आहोत अशाच छानशा रेसिपीसह पुढच्या भागात।